अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ। स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करते। 28 जुलै 2022 रोजी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दर्श अमावस्या आहे। दर्श अमावस्या म्हणजे आपण दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते। तर त्याच्याबद्दल काही गैरसमज पण आहेत। गटारी अमावस्या म्हणून पण कोणी कोणी उल्लेख करतं, पण गटारी हा शब्द नसून गतहारी हा शब्द आहे। तर हे अगोदर समजून घ्या। आणि या अमावस्येला खरंच खूप महत्व आहे। तर काही लोक या दिवशी मांसाहार करतात, मद्यपान वगैरे करतात, ड्रिंक्स वगैरे करतात। तर तसेच नका करू तुम्ही, मला हे सांगणं आहे। या दिवशी आपण खूप काही सेवा करू शकतोय आणि हा दिवस खूप पवित्र आहे। तुम्ही या प्रकारे त्याला व्यर्थ घालवू नका असे मला तुम्हाला म्हणायचे आहे। तर या दिवशी आपण खूप काही सेवा करू शकतोय, खूप काही उपाय करू शकतोय। त्याबद्दल पण मी तुम्हाला एक दोन मागचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही चेक करा। या दिवशी तसेच गुरु पुष्यामृत योग आहे, त्यामुळे आपण या दिवशी खरंच खूप सेवा करू शकतोय। दीप अमावस्या हा सण असल्यासारखाच असतो। आपल्याला सर्व दिव्यांची या दिवशी पूजा करायची असते। तर ती पूजा कशी करायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे। आपल्या बऱ्याचशा लेडीजला माहिती असेल की पूर्वीच्या काळापासून दीप अमावस्या साजरी केली जाते। तर काही जणींना माहिती पण नसेल का, तर आपण आपली परंपरा जपली पाहिजे। आज आपण हे सण साजरे केले म्हणजे हे आपण छोटे छोटे जे सण असतात, म्हणजे ज्या दिवसाचे जे महत्व दिलेले आहे त्या दिवशी जर ते महत्व आपण जर आपल्या मुलांना समजून सांगितले तरच ती पुढे पर्यंत जाणार आहे। नाहीतर या चालीरीती, या परंपरा, रूढी परंपरा इथेच संपतील। तर आपण जर सेलिब्रेशन केलं, म्हणजे आपण जर दीप अमावस्या साजरी केली, गुरुपुष्यामृत योग आपण साजरा केला, म्हणजे आपण कशा प्रकारे सेवा करतोय हे जर आपल्या मुलांनी पाहिलं तर ते सुद्धा त्यांच्या काळात ते अंमलात आणतील। याच्यासाठी आपण हे प्रथम केले पाहिजे हे मला सांगायचं आहे। तर दीप अमावस्या दिवशी आपल्याला सर्व दिव्यांची पूजा करायची असते। तर ती कशी करायची, कशा प्रकारे करायची, काय काय सेवा करायची हे पण मी तुम्हाला सांगणारच आहे। त्याचबरोबर या दिवशी अमावस्या असल्यामुळे या दिवशीची जी सेवा असते, जी स्वच्छता वगैरे आपल्याला करायची असते, याच्यासाठी तुम्ही माझा मागच्या महिन्यातील व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा, पहा कशा प्रकारे आपल्याला सेवा उपाय काय काय करायचे असतात। त्याचबरोबर आज मी दीप अमावस्येबद्दल तुम्हाला माहिती देत आहे। तर दीप अमावस्या कशी साजरी करायची हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे। आय होप तुम्हाला ही माहिती आवडेल। तर चला मग मी सांगते की दीप अमावस्या कशी साजरी करायची। प्रथम आपण दीप अमावस्या साजरी करतोय, आपण शुचिर्भूत तर झालेच पाहिजे। तुम्हाला जर या दिवशी शक्य असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखाद्या म्हणजे पवित्र ठिकाणी नदीच्या काठी जाऊन तुम्ही तिथे स्नान करावे। जर ते शक्य नसेल तर तुम्ही घरीच, जर आपण पवित्र ठिकाणी गेल्यावरती जे जल घेऊन आलेलो असतो तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी सुद्धा आंघोळ करू शकताय। त्याचबरोबर आंघोळ तर झाली, आता पूजा कशी करायची। जे आपल्या घरातील दिवे असतील, पूर्वी बघा की रॉकेलचे दिवे असायचे, तर आपली आजी पणजी कोण असेल, आपण पाहिलेला असेल किंवा नसेल तर त्याची पूजा करायची। पहिल्यांदा एवढे दिवे नसायचे। आता आपल्या लेडीजकडे बरेचसे दिवे असतात, समया असतील, 2-3 प्रकारचे घरात दिवे असतात, चांदीचे दिवे असतात। पहिले रॉकेलचे दिवे तर गेलेच, पण असेल तर तुम्ही त्याची सुद्धा पूजा करा या दिवशी। तर स्वच्छ धुवायचे दूध आणि पाण्याने स्वच्छ धुताना पण त्यांची मंत्र वगैरे उच्चारून त्यांचे धुणे स्वच्छ वगैरे झाले पाहिजे। त्यासाठी आपण दूध आणि पाणी याचा वापर करायचा। स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर ते स्वच्छ पुसवून घ्यायचे, एकदम कोरडे करून घ्यायचे आणि आपलं देवघर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच त्यांना आज आपण पूजन करायचे आहे। त्यासाठी काय करायचं, देवघराच्या साईडलाच एक पाट टाकायचा किंवा चौरंग टाका, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तेच, आणि त्याच्यावरती शक्य असेल तर लाल कापड अंथरा। जर तुमच्याकडे लाल कापड वस्त्र नसेल तर तुम्ही कोणते पण अंथरू शकताय। तसेच दिव्यांची मांडणी करायची। मी तुम्हाला करून दाखवू शकत नाही पूजा, का तर काहीतरी अडचणी असू शकतात, तुम्ही समजून घ्या। तर मांडणी करायची मी गुरुवारी नक्की करेन आणि हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन की मी कशी पूजा केलेली आहे। आता मी करू शकत नाही, तुम्हाला दाखवू शकत नाही, फक्त मी सांगते, तुम्ही समजून घ्या। तर स्वच्छ फरशी क्लीन करून घ्यायची त्या ठिकाणची। आपण त्या दिवशी तर अमावस्या असल्यामुळे उपाय तर करणारच आहोत। गुरुवारच्या दिवशी आपण शक्यतो फरशी क्लीन करत नाही, पण अमावस्या, गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या हे एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ही सगळी सेवा करायची आहे या दिवशी।
फरशी क्लीन करून झाल्याच्या नंतर ना त्या जागेवरती पाट ठेवायचा, पाटावरती एक नवे कोरे वस्त्र अंथरायचे, त्याच्यावरती दीप ठेवायचे, आपले जेवढे दिवे धुवून आपण स्वच्छ केलेले आहेत तेवढे ठेवायचे. त्याच्यानंतर त्यांची पंचोपचारपणे आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला त्याला यथासांग नैवेद्य पण दाखवायचा असतो. तुम्हाला जर तो शक्य नसेल तर तुम्ही साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवला किंवा ते एखादे फळ जरी ठेवले तरी चालेल. आपल्याला त्या सगळ्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत त्या दिवशी. आणि तुमच्या घरात जेवढे दिवे असतील त्या दिवशी एक पण दिवा चुकू नका. प्रत्येक दिव्याचे पूजन आपल्याला करायचे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, देवाचे आणि आपले कनेक्शन म्हटलं तर जी वात आपण प्रज्वलित करणार असतो आणि जी आपण रोज प्रज्वलित करत असतो त्याच्या मार्फत देव आपल्याला पाहत असतात. तर त्याच्यासाठी आज आपल्याला पूर्ण दिवे प्रज्वलित करायचे आहेत. गुरुवारच्या दिवशी, दीप अमावस्येच्या दिवशी पूर्ण दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अक्षदा दिवे ठेवताना त्याच्या खाली अगोदर प्रथम अक्षदा ठेवा आणि त्याच्यावरती दिवे मांडा आणि पंचोपचारपणे पूजा करून घ्यायची. हळदी, कुंकू, गुलाल, शिवाय तुमच्याकडे जर चंदन असेल तर तुम्ही चंदन पण लावा. साखरेचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला जर शक्य नसेल नैवेद्य आपला म्हणजे चपाती भाजी आपण जे करू ते जर तुम्हाला शक्य नसेल होत तर तुम्ही साखरेचा दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. खूप साधी सिंपल पूजा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मंत्र पण सांगणार आहे की आपल्याला ही पूजा करताना कोणता मंत्र उच्चारायचा आहे. तर तो मी मंत्र तर तुम्हाला सांगेनच. तर गुरुवार असल्यामुळे आपल्याला तुळशीला दूध अर्पण पण करायचे आहे. अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, खूप छान योग आहे. नक्की ही सर्व सेवा करा. याचे फळ पण खूप छान भेटणार आहे तुम्हा सर्वांना. आणि तुळशीला दूध अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला जर सकाळी शक्य झाले तर तुम्ही हा उपाय सकाळी करा. संध्याकाळी शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी करा. फक्त हा उपाय करून झाल्याच्या नंतर म्हणजे तुळशीला दूध अर्पण करून झाल्याच्या नंतर तुम्ही तुळशीला 11 किंवा 21 किंवा 108 तुम्हाला जे शक्य होईल तेवढ्या तुम्ही तुळशीला आजच्या दिवशी प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही संध्याकाळी घातल्या तरी चालतील, काहीच हरकत नाही. नाहीतर तुम्हाला वाटेल ताई आपण सकाळी तुळशीला पाणी देतो मग त्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालतो त्या टायमिंगला, काहीच हरकत नाहीये. तुम्ही केव्हा पण करा हा उपाय, पण नक्की करा. तुमच्या सौभाग्यासाठी खूप छान हा उपाय आहे आजच्या दिवशी जो आपण करतोय. तसेच आपल्याला आजच्या मुहूर्तावरती आपल्याला उंबऱ्याला हळदीचे लेपन पण करायचे आहे. हे पण व्हिडिओज माझे मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यात तुम्ही नक्की चेक करा जाऊन. तुम्हाला नक्कीच तुम्हाला याबद्दल माहिती भेटणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मंत्र पण सांगते की आपल्याला जे आपण दीपपूजा करतोय त्यावेळेस कोणता मंत्र उच्चारायचा आहे. हे दिव्या तू सूर्यरूप व अग्निरूप आहे. तेजामध्ये तू उत्तम तेज आहे. तर माझ्या पूजेचा तू स्वीकार कर. माझ्या परिवाराचे तू सदैव रक्षण कर. अशी मनोभावे त्या दिव्याला प्रार्थना करायची. त्याचबरोबर आज आपल्या घरात जे छोटे मुले असतील म्हणजे लहान मुले आपली तर त्यांची पण आज आपल्याला औक्षवण करायची आहे आजच्या दिवशी. ही छोटीशी सेवा मी आज तुम्हाला सांगितलेली आहे. असं काही नाही की तुम्ही सकाळी दिव्याची पूजा करा किंवा संध्याकाळी करा. तुम्ही जेव्हा तुम्हाला शक्य होईल दिवसभरात, कारण दीप अमावस्या आहे तो दिवसच दीप अमावस्या म्हणून आपण साजरा करणार आहोत. तर या दिवशी नक्की तुम्ही दिव्याची पूजा दिवसभरात केव्हाही करू शकता. आणि शक्यतो मांसाहार कुणीही करू नका, का तर आपल्या माऊलींचा, आपल्या गुरूंचा, स्वामींचा, साईबाबांचा, दत्त महाराजांचा दिवस असतो. गुरुवारी शक्यतो खरंच मांसाहार करू नका. या दिवशी होता होईल एवढी आपल्याकडून सेवा झाली पाहिजे यासाठी बरेचसे व्हिडिओज मी टाकलेले आहेत. नक्की चेक करा. ज्यांनी पाहिलेले नाहीत त्यांनी नक्की चेक करा. आणि काही ना काही उपाय करण्याचा, तुम्हाला जो उपाय आवश्यक आहे तुमच्या घरादारासाठी तुम्ही तो नक्की करण्याचा प्रयत्न करा. ही छोटीशी माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. आय होप तुम्हाला आवडेल. आपल्याला त्याचबरोबर आपल्याला गणपती, कार्तिकेय, शंकर पार्वती यांची पण खूप पूजा करायची आहे. चातुर्मासात तिथून पुढे आपल्या सेवा चालू झालेल्या आहेत आणि या ज्या सेवा आपण करतो या लवकरच आपल्याला याचे फळ मिळते. त्याच्यामुळे होता होईल एवढे मनोभावे सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि निस्वार्थी करा. तुम्ही निस्वार्थी करा. तुम्हाला सदैव स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. तुम्ही कधीही देवाकडे काही मागू नका, फक्त सेवा करत राहा आणि आपले कनेक्शन तुटून देऊ नका स्वामींचे आणि तुमचे, असे मला सांगायचे आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आय होप माझी माहिती आजची तुम्हाला आवडली असेल. तुम्ही नक्की ही सेवा करणार हे मला माहिती आहे. तर माझा जर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल, माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी काय करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ऑल ऑप्शनवरती क्लिक करा.
त्याच्यामुळे काय होईल, जो माझा व्हिडिओ म्हणजे मी अपलोड करेल तो व्हिडिओ लगेच तुम्हाला भेटेल. तर चला मग, श्री स्वामी समर्थ.